2 ब्रेड घ्या, ब्रेडचे कॉर्नर कट करून घ्या, ब्रेड मधोमध कट करून घ्या, 4 तुकडे तयार होतील। 1 ब्रेडचा तुकडा घ्या, त्यावरती शुगर सिरप टाका, त्यानंतर त्याच्यामध्ये व्हिप क्रीम टाका, व्हिप क्रीम लावून घ्या, नंतर ब्रेडचा दुसरा तुकडा ठेवा, त्यावरती व्हिप क्रीम लावा। अशा प्रकारे 4ही तुकडे ठेवून घ्या, त्यावरती व्हिप क्रीम लावा। लास्टच्या तुकड्यावरती व्हिप क्रीम ओतून घ्या, त्यावरती चेरी ठेवा। विदाऊट बेक पेस्ट्री तयार आहे। कशी वाटली रेसिपी? आवडल्यास लाईक करा।